मंडळी सुरुवात करूया एका नव्या प्लांट स्टोरीची आणि तो असणार आहे मेक्सिकन क्रीपर। या वेलाच्या स्टेम कटिंग पासून, सीड पॉड पासून तसेच बेबी प्लांट पासून याचं रोप कसं बनवायचं ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत। या वेलीला हेवी फ्लॉवरिंग साठी सनलाइटची फार आवश्यकता असते। तसेच हा लो मेंटेनन्स प्लांट सुद्धा आहे। खूप अशी फुलं असतात याला, याच्यात पांढरा कलरही असतो। तर मंडळी आपण आता मेक्सिकन क्रीपरच्या स्टेम कटिंग पासून त्याचं रोप कसं बनवायचं हे पाहणार आहोत। तर त्याची हेल्दी स्टेम कटिंग आणायची आहे। मेक्सिकन क्रीपरची ही फुलं आहेत, खूप सुंदर असतात ही फुलं, पाहू शकताय। हा खूप रेअर असणारा वेल आहे। जर तुम्हाला कुठे हा मिळाला तर त्याच्या स्टेम कटिंग पासून त्याचं रोप बनवण्याचा नक्की प्रयत्न करा। म्हणजे आपण मेक्सिकन क्रीपरच्या कटिंग कलेक्ट करून त्या 45 डिग्री अँगल मध्ये खालून अशा कट करून घेतल्या आहेत। त्यात आपण सॉइल मीडियम मध्ये लावण्यासाठी रेडी आहेत। वेगवेगळ्या साईजचे आणले आहेत मी, तर आपण त्यातली एखादी कटिंग आज लावून पाहूयात। तर मी त्याची अशी कटिंग कलेक्ट करून आणली आहे। जाड आणायची आहे। तर तुम्ही पाहू शकाल त्याला असे वेल आलेली आहे, इथे आलेली आहे, इथे आलेली आहे। तर आपण तो कट करून आपल्या सॉइल मिक्सर मध्ये लावून घेणार आहोत। याच्या आपण आधी रूट स्ट्रक्चर डेव्हलप करून घेणार आहोत या सॉइल मीडियम मध्ये, आणि मग मोठ्या पॉट मध्ये मी त्याला शिफ्ट करणार आहे। तर पॉटिंग मिक्सर साठी मी काय वापरले मी तुम्हाला थोडक्यात सांगते। मी तयारच करून घेतलंय कटिंग लावण्यासाठीचं सॉइल मिक्सर। त्यासाठी मी वाळू आणि कोकोपीट याचं समप्रमाण वापरलं आहे। 2 चमचे वापरलेत मी, हे 2 चमचे हे, आणि असं ग्लास मध्ये भरून घेतलं आहे। तसेच मी पाणीही दिलंय ग्लास मध्ये, आणि मी रूटिंग हार्मोन म्हणून दालचिनीची पावडर वापरणार आहे आपल्या स्टेम कटिंगला। तर आता आपण आपली कटिंग व्यवस्थित कट करून घेऊया। आणि मी आपली स्टेम कटिंग घेतली आहे मेक्सिकन क्रीपरची। तर ती आपण 45 डिग्री अँगल मध्ये कट करून घेणार आहोत, 45 अंश कोनामध्ये। हे मी ठेवलं आहे त्याचं जे आलेलं वेल आहे, किंवा त्याला आपण फूट म्हणू, एक नवीन आलेली स्प्राउटिंग, त्याची ग्रोथ करण्यासाठी मी ती ठेवणार आहे। ती आपण आता पाण्यामध्ये डिप करून घेऊया, आणि रूटिंग हार्मोन सोल्युशन जे मी वापरलंय त्याच्यात पण डिप करून घेऊया दालचिनीच्या पूड मध्ये। हे उत्तम फंगीसाइड आहे आणि रूटिंग हार्मोन सुद्धा आहे। रूटिंग हार्मोनचा माझा डिटेल व्हिडिओ आहे चॅनलवरती, तो तुम्ही नक्की पहा जर तुम्हाला त्याच्याबद्दल जास्त जाणून घ्यायचं असेल तर। मी बऱ्याच गोष्टी त्यात कव्हर केल्या आहेत। तर आपल्या सॉइल मीडियम मध्ये मी आपली कटिंग लावून घेते। कटिंगची उंची मी थोडी जास्तच ठेवली आहे, आणि ती अशी प्रॉपर ना फिक्स करून घ्यायची आहे आपल्या सॉइल मीडियम मध्ये। सॉइल मीडियमला आधीच पाणी दिलेलं, कारण हे जे रूटिंग हार्मोन आहे ते त्या स्टिकला चिटकून राहतं व्यवस्थित, आणि ती आता हलणार नाहीये। कटिंग आपली स्थिर राहणार आहे सॉइल मीडियम मध्ये। आणि आपण कोकोपीट आणि वाळू वापरल्यामुळे याच्यात कटिंग सक्सेसफुल होते आणि त्याची खूप छान ग्रोथ होते। तसेच रूटिंग हार्मोनमुळे रूट स्ट्रक्चरही खूप चांगलं डेव्हलप होतं। त्यामुळे तुम्ही या छोट्या मोठ्या गोष्टी ज्या आहेत कटिंग लावताना नक्की लक्षात ठेवा। यामुळेच आपले कटिंग सक्सेसफुल होतं आणि छान ग्रो सुद्धा होतं। तर अशा प्रकारे आपण मेक्सिकन क्रीपरचं स्टेम कटिंग कलेक्ट करून त्याच्यापासून रोप बनवू शकतो। नक्की ट्राय करून पहा। हे जे मी आहे हे कट न करण्याचं कारण म्हणजे मला त्याची प्रोग्रेस कळावी त्या कटिंगची, म्हणून मी ते कट नाही केलं आहे। थोड्या दिवसांनी मी हे कट करून टाकणार आहे, कारण इथून नवीन स्प्राउटिंग त्याला येईलच। तर मंडळी हा जो कंटेनर आहे मी सेमीशेड सनलाइटला ठेवून देणार आहे। याचा सूर्यप्रकाश आणि पाणी याची जर तुम्ही व्यवस्थित काळजी घ्याल तर तुम्ही याचा सक्सेसफुली रोप बनवू शकता। तर मंडळी कोणतीही कटिंग सक्सेसफुल होण्यासाठी सर्वात महत्त्वाचं असतं म्हणजे त्या कटिंगसाठी आपण वापरलेलं त्याचं सॉइल मीडियम, जे मी यासाठी वापरले कोकोपीट आणि वाळू। तर मी ते का वापरलंय याचा डिटेल व्हिडिओ माझ्या चॅनलवरती आहे। इनफॅक्ट कटिंग ग्रो करण्यासाठी लागणारं सगळं सॉइल मिक्सचर, रूटिंग हार्मोन मी सगळं त्यात कव्हर केलं आहे। तो व्हिडिओ तुम्ही नक्की चेक करून घ्या। मी त्याची लिंक माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईनच। तसेच रूटिंग हार्मोन सोल्युशन्स पण खूप महत्त्वाचे असतात आपल्या कटिंगसाठी, तर याचाही माझा एक डिटेल व्हिडिओ आहे, तोही तुम्ही चेक करून घ्या। दोनही व्हिडिओंच्या लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, तर त्याही व्हिडिओ तुम्ही पाहून घ्या जर तुम्हाला सॉइल मीडियम बद्दल, रूटिंग हार्मोन बद्दल जाणून घ्यायचं असेल तर। याची जर तुम्ही प्रॉपर काळजी घेतली तर तुम्ही कोणतीही कटिंग सहज ग्रो करू शकता। मंडळी आपण हे प्लांट स्टेम कटिंग पासून तर तयार करू शकतोच, तसेच आपण या झाडाच्या
खाली येणारे बुंद्यामध्ये बेबी प्लांट कलेक्ट करून सुद्धा ह्याचं रो बनवू शकतो. तर मी एक कलेक्ट करून आणला आहे. पाहू शकता ह्याचं रूट स्ट्रक्चर थोडंसं वेगळंच वाटलं मला. तर हे कलेक्ट करून सुद्धा आपण आपल्या होम गार्डनमध्ये या झाडाची ॲडिशन करू शकतो. मी तुम्हाला तर मंडळी आपण मेक्सिकन क्रीपरच्या सीड पॉट पासून त्याचे रोप बनवू शकतो. तर ही फुलं असतात, ही फुलं थोडीशी परिपक्व झाल्यानंतर त्याचे असे सीड पॉट तयार होतात. तर आपल्याला ते अशा फॉर्ममध्ये कलेक्ट करायचे आहेत. तर तुम्ही ते सनलाईटमध्ये ड्राय करू शकता किंवा ते झाडालाही ड्राय झालेले असतात. तर आपल्याला साधारण अशा फॉर्ममध्ये लागणार आहे ह्याचं रोप बनवण्यासाठी. ह्याच्या आत त्याचा सीड पॉट असतो. हे आहेत मेक्सिकन क्रीपरचे सीड्स, यापासून आपण त्याचं रोप बनवू शकतो. मेक्सिकन क्रीपरचे सीड पॉट मी कलेक्ट केले आहेत. तर हे झाडाच्या वेलीला लागलेले असतात. तर आपण असे हे या फॉर्ममध्ये कलेक्ट करून घ्यायचे आहेत. ते असे असतात साधारण दिसायला. ड्राय करून घ्यायचे आहेत सनलाईटमध्ये आणि ते त्याच्या आतमधून असे त्याचे सीड रिमूव्ह करून घ्यायचे आहेत. अशा सीडपासून आपण त्याचं रोप बनवू शकतो. असे सीड वापरूनच आपण त्याचे हे बेबी प्लांट बनवले आहेत. आपण सीड पॉट वापरून असे बेबी प्लांट बनवू शकतो मेक्सिकन क्रीपरचे. तर मंडळी आपण मेक्सिकन क्रीपरचे हे जे कलेक्ट केले बेबी प्लांट आहेत ते या सॉइल मिक्समध्ये लावून घेणार आहोत. पॉटिंगसाठी सॉइल मिक्सर कसं बनवायचं हा माझा डिटेल व्हिडिओ आहे चॅनलवरती, तो तुम्ही चेक करून घ्या. त्याचं नाव आहे युनिव्हर्सल पॉटिंग मिक्सर. म्हणजेच सर्वसाधारणपणे कोणत्याही झाडासाठी मातीचं मिश्रण कसं असलं पाहिजे याबद्दल तो व्हिडिओ आहे. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईनच. तर आपण मेक्सिकन क्रीपरचे हे बेबी प्लांट आपल्या सॉइल मिक्समध्ये लावून घेऊयात. पॉटिंगमध्ये होल बनवून घ्यायचं आहे आणि बेबी प्लांट लावून घ्यायचे आहेत. तर मी 2 घेतले आहेत. असं आपण ते सॉइल मिक्सरमध्ये लावून घ्यायचं आहे आपलं झाड. तर आपल्या पॉटमध्ये आपल्या दोन्ही बेबी प्लांट लावून झाले आहेत. अशा प्रकारे आपण त्याचं बेबी प्लांट पासून सुद्धा ॲडिशन करू शकतो. आणि ह्याचे सीड असतात ते सीड पासून सुद्धा आपण त्याचे असे बेबी प्लांट बनवून सुद्धा त्याच्यापासून रोप बनवू शकतो. खूप नाजूक असतात बेबी प्लांट, तुम्ही पाहू शकता. आपण आपल्या रोपाला पाणी देऊन घ्यायचं आहे. आता मी हा पॉट सेमी शेड सनलाईटला ठेवून देणार आहे रोप त्या सॉइल मिक्सरमध्ये सेटल होण्यासाठी. नंतर मी हे नॉर्मल सनलाईटला शिफ्ट करणार आहे. या रोपाला हेवी फ्लॉवरिंगसाठी जास्त सनलाईटची आवश्यकता असते. तसेच फर्टिलायझर रिक्वायरमेंट सुद्धा खूप कमी आहे झाडाची, फार काळजी नाही घ्यावी लागत. त्यामुळे तुम्ही हे रोप तुमच्या होम गार्डनमध्ये नक्की ॲड करा. तर तुम्ही हे नक्कीच ट्राय करा आणि तुमच्या होम गार्डनमधल्या कलेक्शनमध्ये मेक्सिकन क्रीपरला नक्की ॲड करण्याचा प्रयत्न करा. हा दिसायला तर ही फुलं छान आहेतच, पाहू शकताय तुम्ही, पण हा एक मेडिसिनल प्लांट सुद्धा आहे. याच्या फुलांपासून आणि पानांपासून औषधं तयार केली जातात. त्यामुळे हा एक मेडिसिनल प्लांट सुद्धा आहे. तसेच या प्लांटमध्ये अँटीबॅक्टेरियल, अँटीफंगल प्रॉपर्टीज असतात. असा उपयोगी आणि सुंदर दिसणारा प्लांट आपण आपल्या होम गार्डनमध्ये नक्की ॲड करा. प्रयत्न करत राहायला पाहिजे. काही कटिंग अनसक्सेसफुल होतील पण इनिशियल स्टेजमध्ये, पण तुम्ही त्या अनुभवातून पुढे शिकत जाल आणि त्याच्यापासून एक सक्सेसफुल रोप एक ना एक दिवस नक्कीच तयार करून पाहाल. त्यामुळे प्रयत्न करत राहा. पुन्हा भेटूच आपण अशाच एका इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये एका नव्या प्लांट स्टोरीसोबत. हॅपी गार्डनिंग.